नाशिक जिल्हा मराठा सेवा संघ प्रणित जिजाऊ ब्रिगेडतर्फे जिल्हाभरात महिला सप्ताह साजरा करण्यात आला. यावेळी महिला मेळावा, शोभायात्रा, मोटरसायकल रॅली, आरोग्य शिबिर तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गंगापूर नागा येथील हॉटेल बॉर्न युवांत येथे महिला मेळावा उत्साहात संपन्न झाला. विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या संस्था आणि महिलांचा यावेळी गौरव करण्यात आला. मराठी सिनेअभिनेत्री ऋषाली हटाळकर भांबरे या कार्यक्रमाच्या प्रमुख आकर्षण होत्या. त्यांनी ऐरणी भाषेत बोलून उपस्थितांची मने जिंकली. मी मनाकडे पायसन कोणलेच वाटवली आयपोर कोणशी अशी खानदेशी पोर जिले काय बी माहित नाही, एकदम गावठी शाळा शे जिले काय बी करावणी काय करानशे लाईफ मध्ये. कार्यक्रमाची सुरुवात जिजाऊ वंदनेने झाली. यावेळी जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेश कार्याध्यक्ष माधुरी बदाने यांनी जिजाऊ ब्रिगेडनं महिलांना न्याय व हक्क मिळवून दिल्यानं जनमानसात मोठं स्थान निर्माण केल्याचं सांगितलं. मानसेवा संघ प्रणित जिजाऊ ब्रिगेड ही गेल्या 28 वर्षापासून पूर्ण महाराष्ट्रातून तर भारतामध्ये काम करत आहे आणि स्त्री सबलीकरण असेल, सक्षमीकरण असेल, अशा अनेक स्त्रीला स्वतःचा उद्धार करायचा असेल किंवा स्त्रीचा स्वतःचा विकास करायचा असेल किंवा स्त्रीला स्वतःची एक ओळख निर्माण करून द्यायचं असेल हे काम जिजाऊ ब्रिगेड आजपर्यंत करत आलेलं आहे. एक विषय असा असतो की जागतिक महिला दिन 8 मार्च सर्वजण साजरा करतो. साजरा करण्यामागे प्रत्येक वेगवेगळ्या भावना असतात, वेगवेगळ्या कृती असतात, वेगवेगळ्या विचार असतात. नाशिक जिजाऊ ब्रिगेडने आतापर्यंत भरपूर असे कार्यक्रम केलेले आहेत आणि ते कार्यक्रम वैचारिक विचार प्रबोधनात्मक केलेले आहेत. त्यात आम्ही 1 मार्च ते 8 मार्च अशा पद्धतीने 8 दिवसांचा कार्यक्रम केलेला आहे. नाशिकमध्ये नाही तर संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये विविध तालुके आहेत, विविध ग्रामशाखा आहे, तिथं आम्ही कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्या स्त्री म्हटलं तर म्हणजे आजच्या कार्यक्रमाचं स्वरूप काय आहे की स्त्री म्हटलं म्हणजे गॅम्बलर येतो. तर गॅम्बलर टिकवण्यासाठी म्हणजे स्त्रीच्या विविध पैलूंचा आम्ही एक तिथं उकडा केलेला आहे. त्याच्यामध्ये जे डॉक्टर महिला आहेत त्या महिलांना मार्गदर्शन करतात, त्यांच्या हेल्थ चेकअप संदर्भामध्ये असेल, महिलांच्या संदर्भातलं असेल, अशा पद्धतीने पूर्ण नाशिकमध्ये आम्ही जिजाऊ ब्रिगेड हे कार्यरत आहोत. उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विजया दुधारे आणि सुनंदा शिंदे यांना आदर्श माता पुरस्कारानं गौरवण्यात आलं. समाज कार्य करणाऱ्या रश्मी देशमुख, सुवर्णा मटाले, अंकिता मोरे, अमीन छेडा, सुप्रिया चांदवडकर, प्राप्ती माणे यांचा गौरव करण्यात आला. तसेच मॅरेथॉन रनिंग वुमन नलिनी मधुकर कड, उद्योजक मनीषा धात्रक, आदर्श शिक्षिका कविता वडगुले, मिस इंडिया इंटरनॅशनल क्वीन तरन्नुम शेख, आदर्श कृषी दाम्पत्य कविता बुरगुडे व प्रकाश बुरगुडे यांचाही यावेळी सन्मान करण्यात आला. निर्मल गंगा बहुद्देशीय संस्था, अस्तित्व सोशल फाउंडेशन, युनिक महिला मंडळ, गोकर्ण बहुद्देशीय संस्था, मंगल सखी मंच, वास संस्था आणि समीना फाउंडेशन यांना उल्लेखनीय सामाजिक कार्याबद्दल सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमात कवयित्री पुष्पलता गांगुर्डे यांनी स्त्री प्रेरक कवितेचं वाचन केलं. घराच्या दारावर नेमप्लेट माझी असते पण घराच्या आत तिचाच अनिर्बद्ध असतो. तिच्याच इशाऱ्यावर अवघे घर नाचत असते. फुटकं माझं नशीब चांगली स्थळं सोडून तुमच्या घरी आलं. कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी मुद्रांक जिल्हाधिकारी कैलास दवंगे, नगररचना विभागाच्या जॉईंट डायरेक्टर प्रतिभा बधाने, पोलीस उपायुक्त आर आर पाटील, नायब तहसीलदार सविता पठारे, अभियंता प्रकाश पठाडे, टाइम्स ग्रुपच्या स्वाती सुर्वे, मराठा सेवा संघाचे राज्य उपाध्यक्ष केडी पाटील, जिल्हाध्यक्ष दीपक बधाने, खजिनदार अरुण पाटील, सटाणा तालुकाध्यक्ष नितीन मगर, क्रीडा विभाग प्रमुख राजेंद्र निंबाळते, विभागीय अध्यक्ष वैशाली डुंबरे, जिल्हाध्यक्ष डॉक्टर अनुपमा मराठे यांची प्रमुख उपस्थिती होती. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन महानगर प्रमुख चारुशीला देशमुख यांनी केले होते. प्रियंका मोरे सह धनश्री कलाल, दक्ष पोलीस न्यूज, नाशिक.